एशियामधील सर्वात जुना आणि जगामधील 3 नंबरचा ओल्डेस्ट असा फुटबॉल टुर्नामेंट म्हणजे डोरंड कप, हा डोरंड कप 2022 हा जिंकलेला आहे बँगलुरु या संघाने. त्याचे कर्णधार आहे सुनील छेत्री. डोरंड कप हा भारतामधील एक महत्वाचा टुर्नामेंट आहे फुटबॉल क्षेत्रामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा 1888 साली शिमला या ठिकाणी हा कप खेळला गेला होता आणि तो जिंकला होता रॉयल स्क्वॉड्स या संघाने त्यावेळेस.